हनुमंतराव महाराजना पुण्यतिथीचा संदर्भने वाटेर शेड्डल ವೇದಿಕೆ ಮಂದಿರ ಸಂದೀಪ್ಗಿದೆ ನಾವ ಬಾಬುಟನ ದಂಡೋಸ್ ಮುಜರಕ್ಕೆ ಸೇರಿ నేడు और दीक्षा गुरु गोंडवाना समाज जागृती लासी तनवा नौकरी दिसुटी कीसी जातीता सेवक लासी मुने वातोर कुसरम हनुमान दासना पुण्यतिथि ते तन महाराजना उंदी इच्छा माता की गोंडवाना समाज नेडू तनवा धर्म सुटी कीसी दुसरं धर्म ते ताकसेन म्हणता आज मावा धर्म आयो मावा धर्म गोंडी धर्माने निर्वेस्तरू गोंडी धर्म गुरींकड पहाडी गोपाल लिंगम तरवाता माकून ही दिसरम वेस्तोर पहाडी गोपाल लिंगम बसके इथे माकून गोंडवाला समाजून बहुत सी स्वतः पाजे बाग मला बोर मेहमगी हिंदू धर्माचा मिलिटरी महाराज मध्ये मिलिटरी वेस्तेरू प्रति माकून तोले वेस्तरू गोंडी धर्माचा विचार कुसरम हनुमंतराव महाराज आणि नेडू स्वर्गवासातो नागनो उंदी पाठ हेतू म्हणता महाराजला आ पाठ आहे बघा केस तरी नागून महाराज हेतू आमचो म्हणता मावा राणी दुर्गावती शंभुदेवाना आणि जम्मूबाईना पूजा कींद्रा ಅದು ಮೇಲೆ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಅದ್ಗಿರೆ ಭಕ್ತಿದೇನೆ शक्तिशाली आता इचोर शक्ती मतांगा दुनियाचा सैन्य वादगिरदु हरे मावल सेल्ले इता शक्तिशाली मावा गोंडवाना वीरांगना राणी दुर्गावती नेरू तनवेस्तरू आणि बरे कुंदी भजन वादरू की गडा मंडला राजधानी गडा मंडला राजधानी जलपत शाहाल राजालेनी लढे माता निवारासाठी ग दादा लढे माता गुंडवा